हॅलो स्टुडंट्स, विजयादशमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. In the last previous lectures, you have learned the zero order of reaction, integrated rate law of zero order of reaction, and also you have learned the half-life of the zero order reaction. So today we will see the graphical representation of zero order reaction. म्हणजे त्याचं जे आपण झिरो ऑर्डर रिॲक्शन जे काही एक्झाम्पल बघितले आपण त्याचं आपण ग्राफिकल रिप्रेझेंटेशन बघणार आहोत. काय झिरो ऑर्डर रिॲक्शन काय? द झिरो ऑर्डर रिॲक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द झिरो ऑर्डर रिॲक्शन इज द इंडिपेंडंट ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. आणि त्यानंतर हाफ लाईफ ऑफ झिरो ऑर्डर रिॲक्शन, त्याचं इक्वेशन काय सांगतं? द हाफ लाईफ ऑफ झिरो ऑर्डर रिॲक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिॲक्ट. म्हणजे झिरो ऑर्डर रिॲक्शन एक अशी रिॲक्शन की ज्याचा रेट, द रेट ऑफ रिॲक्शन इज इंडिपेंडंट ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. म्हणजे त्या रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंड्स राहत नाही. मग तो कशावर डिपेंड असतो? द such type of reaction, the rate of reaction is depends on the catalyst or any other species which is helps to increase the rate of reaction. And half life of zero order reaction is directly proportional to the initial concentration of the reactant. म्हणजे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन जितकं आहे, समजा आता फॉर एक्झाम्पल 1 मोलार आहे, हाफ लाईफ कधी कसं ठरवू आपण? याचं अर्ध कॉन्सन्ट्रेशन काय झालं? कंझ्युम झालं. म्हणजे 1 मोलार जर इनिशियल कॉन्सन्ट्रेशन असेल आणि त्याच्यातलं अर्ध कॉन्सन्ट्रेशन जर डिस्ट्रॉय झालं तर त्यालाच आपण काय म्हणतो? हाफ लाईफ ऑफ झिरो ऑर्डर रिॲक्शन. मीन्स इट इज शोन देअर द हाफ लाईफ ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन्स इज half life of a zero order reaction is directly proportional to the initial concentration of reactant. So today's we are going to study the next point of this chapter's graphical representation of a zero order reaction. We know the integrated rate law of a zero order reaction is the and remains concentration of 80 is equal to minus Kt plus initial concentration of H. And mathematical equation becomes y is equal to mx plus c. Here the c is the c and k is the m, and on the axis y, x is the time t. So the equation becomes, which is gives the straight line equation mx plus c. इक्वेशन काय मिळालं? मॅथमॅटिकली इक्वेशन यू नो द y इज इक्वल टू mx प्लस c. म्हणजे y ॲक्सिस वर काय असणार आहे? इन द ग्राफ मध्ये रिमेन्स कॉन्सन्ट्रेशन ऑफ 80 आणि स्लोप कशाचा येणार आहे? m मीन्स द स्लोप, तो काय? रेट कॉन्स्टंट, आणि कसा आहे तो? मायनस आहे. अँड ऑन द y ॲक्सिस विथ टाइम t. And intercept concept is the C is the initial concentration of H. So therefore the equation becomes the straight line y is equal to mx plus c. And shown in the in the graph, a plot of the graph remains concentration of 80 versus time t. 80 versus time t. A plot of a remains concentration of 80 versus time t. म्हणजे 80 हा y ॲक्सिस वर आहे आणि x ॲक्सिस वर काय? टाइम आहे. and the slope of the rate constant of k, the slope of the rate constant k is a straight line. तो स्लोप कसा मिळाला रेट कॉन्स्टंटचा? इज अ स्ट्रेट लाईन. आता इथं फक्त फरक काय? स्ट्रेट लाईन आहे, पण हा ग्राफ कसा आहे? वरून खाली आहे. हे वरून खाली आपण कशामुळे दाखवलं? अप टू डाऊन. बट these are the straight line because the rate constant is the minus sign. आता हा जो रेट कॉन्स्टंट आहे m ची व्हॅल्यू k हा मायनस मध्ये आहे. मायनस मध्ये आहे म्हणजे त्याचा अर्थ हा ग्राफ
डाऊन टू अप नाही, काय अप टू डाऊन. मायनस साईन आहे म्हणजे काय झाला, रेट कॉन्स्टंट इज द डिक्रीजेस, मायनस साईन. सो द स्लोप ऑफ द graph is a straight line, the value is the minus k, and these intersect on the y-axis of a initial concentration of a A. आणि हा जो ग्राफ आहे, हा जो स्लोप आहे, the straight line slope is a intersect on the y-axis is the initial concentration of a A0 as shown in the graph. या ग्राफ मध्ये काय दिसलं तुम्हाला, मायनस के ची व्हॅल्यू, मायनस के हा स्ट्रेट लाईन आहे आणि मायनस असल्यामुळं हा ग्राफ काय डाऊन टू अप टू डाऊन कडे जात आहे आणि तो कुठे इंटरसेक्ट झालेला आहे, ऑन द वाय ॲक्सिस. सो देअरफॉर we can say the half life of zero order reaction is directly proportional to the initial concentration of H0 by the 2K. Inversely proportional. टाइम जसा जसा वाढत जाईल तसा तसा के काय होतो, रेट कॉन्स्टंट काय होतो, कमी कमी होत जातो, हाफ लाईफ, अँड डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ H0. समजलं मग, म्हणजे टाइमच्या अपोजिट कोण आहे, के, म्हणून त्याला आपण काय दाखवलं, निगेटिव्ह व्हॅल्यू. तर टाइम व्हर्सेस कॉन्सन्ट्रेशन ऑफ द एटी, म्हणजे टाइम वाढत गेला की रिमेन्स कॉन्सन्ट्रेशन सुद्धा काय होईल, कमी कमी होत जाईल आणि रेट कॉन्स्टंट सुद्धा काय होत जाईल, कमी कमी होत जातो. अँड इंटरसेप्ट म्हणजे कुठंतरी एक पोझिशन अशी येते की ते तो ग्राफ एकमेकाला काय होतो, इंटरसेक्ट होतो ऑफ द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे कुठंतरी रिॲक्शन हाफ पिरियड पर्यंत येते. म्हणजे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ एटी हे दोन्ही काय असतात, तर तिथं समान असतात. त्यालाच आपण काय म्हणतो, हाफ लाईफ ऑफ झिरो ऑर्डर रिॲक्शन विच इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ झिरो. अंडरस्टूड? अँड द नेक्स्ट टॉपिक or next point of this chapter, which is the most important point of this chapter, pseudo first order reaction. आता याच्या पुढचा pseudo first order reaction जो आपल्या सिलेबसच्या दृष्टीने काय मोस्ट इम्पॉर्टंट आहे. Next, pseudo first order reaction. सिंपल कन्सेप्ट आहे पण इम्पॉर्टंट आहे. Next point of this chapter, pseudo first order reaction, which is the most important point of this chapter, pseudo first order reaction. Now question arises that what is mean the pseudo first order reaction? Pseudo first order reaction means the reaction which is a truly first order. The reaction which is a truly first order but under certain conditions behavior as a higher order reactions are called the pseudo first order reaction. म्हणजे एक अशी रिॲक्शन जी ट्रूली म्हणजे जर त्याला आपण बाय एक्सपेरिमेंटली जर फाइंड आउट केलं तर ती कशी आहे, फर्स्ट ऑर्डर आहे. पण आपण सहज जर तिच्याकडे बघितलं किंवा त्याचं त्या रिॲक्शनचं जर ऑब्झर्वेशन जर केलं तर आपल्याला काय वाटतं
ती हायर ऑर्डर रिएक्शन आहे, म्हणजे सेकंड ऑर्डर आहे, थर्ड ऑर्डर आहे, त्यालाच काय म्हणायचं, सिडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. म्हणजे काय, एक अशी रिएक्शन ज्याचा ऑर्डर हा आपल्याला आभासी दिसतो. आभासी म्हणजे काय, भासणे किंवा तसं वाटणे, त्यालाच आपण फसवी रिएक्शन असं सुद्धा म्हणतो, फसवा ऑर्डर, त्यालाच सिडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. A reaction which is truly first order but under certain conditions behavior as a higher order reaction. म्हणजे ट्रूली कशी आहे, ती फर्स्ट ऑर्डर आहे, पण आपणाला कसं भासते किंवा कसं वाटते, हायर ऑर्डर रिएक्शन वाटते, मग सेकंड ऑर्डर किंवा थर्ड ऑर्डर. किंवा रिएक्शन विच इज हॅव्हिंग द रेट लॉ इज अ हायर ऑर्डर रेट लॉ but behaviors are found as the first order reaction. म्हणजे त्याचा जर आपण सहज रेट लॉ लिहिला तर आपल्याला तो हायर ऑर्डर मध्ये दिसून येईल, पण जर त्याचं जर बाय एक्सपेरिमेंटली जर फाइंड आउट केलं तर त्या रिएक्शनची ऑर्डर ऑफ रिएक्शन कशी येईल, तर फर्स्ट ऑर्डर येईल. मग आता फॉर एक्झाम्पल बघू. फॉर एक्झाम्पल ईस्टर, दीज आर द ईस्टर, याचं नाव काय, मिथिल ॲसिटेट किंवा त्यालाच मिथिल इथॅनोएट, हे ईस्टरचं नाव, मिथिल इथॅनोएट, विच ऑन हायड्रोलिसिस undergoes hydrolysis to form the acetic acid and the मिथेनॉल. म्हणजे एक रिएक्शन झाली, ईस्टरचं आपण हायड्रोलिसिस घडून आणलं, काय तयार झालं, ॲसिटिक ॲसिड आणि मिथेनॉल तयार झालं. मग याचा जर आपण रेट लॉ लिहिलं किंवा रेट ऑर्डर ऑफ रिएक्शन लिहिला, त्याचा रेट कसं लिहू आपण, द रेट इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ईस्टर ॲज वेल एज कॉन्सन्ट्रेशन ऑफ वॉटर. मग इथं काहीच नाही, म्हणजे काय, आता समजा 1 आहे, इथे 1 आहे, 1 + 1 काय झाला, सेकंड ऑर्डर रिएक्शन झाली. ऑर्डर ऑफ रिएक्शन म्हणजे टोटल सम ऑफ द एक्सपोनंट पॉवर ऑफ द रिएक्टंट विच इज राइज्ड टू द रेट लॉ. मग हा 1 + 1 इज इक्वल टू second order reaction. Second order reaction means more than one order, but by the experimentally under the certain conditions behavior as a truly first order reaction. मग इथं जरी असा आपण रेट लॉ लिहिला, या सहज इक्वेशन मध्ये जर बघितलं तर आपल्याला ही रिएक्शन कशी वाटते, सेकंड ऑर्डरची रिएक्शन वाटते. द इक्वेशन 1 shows that the rate of reaction is a higher order, but under the truly rate law or under the certain conditions by the experimentally proved the rate of this reaction rate law is found the only first order reaction, because in these reactions the ester undergoes hydrolysis. In this reaction the concentration of water is present in the large excess, means the rate of this reaction is depends on only and only the concentration of the ester, not depending on the concentration of the water, because here the amount of water is present in the large excess and practically the concentration of water remains the कॉन्स्टंट. म्हणजे आपण हायड्रोलिसिस घडून आणत असताना काय केलेलं, इथं वॉटर हे लार्ज एक्सेस मध्ये घेतलेलं आहे, किंवा आपण वॉटरचं कॉन्सन्ट्रेशन तिथं गृहीत धरलं नाही. प्रॅक्टिकली वॉटरचं कॉन्सन्ट्रेशन हे कसं आहे, कॉन्स्टंट आहे. म्हणजेच याचा अर्थ या रिएक्शनची जी स्पीड आहे, या रिएक्शनचा जो रेट आहे, तो फक्त आणि फक्त कशावर डिपेंड आहे, ओनली अँड ओनली डिपेंडिंग ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द ईस्टर. So therefore, by the experimentally proved this reaction, the order of this reaction is found to be the only first order reaction. समजलं. मग pseudo first order reaction म्हणजे काय, a reaction which is truly first order but under certain conditions behavior as the higher order reaction. आपण जर या रिएक्शन कडे बघितलं तर या रिएक्शन मध्ये आपल्याला दोन स्पेसिस दिसतात, एक ईस्टर आणि दुसरा वॉटर, आणि त्याचा जर आपण रेट लिहिला तर अशा पद्धतीने येईल. आणि त्याचा ऑर्डर ऑफ रिएक्शन जर आपण लिहिलं तर काय, 1 + 1 सेकंड ऑर्डर होईल. पण प्रॅक्टिकली ज्यावेळेस आपण ते प्रूव्ह करू किंवा एक्सपेरिमेंटली रेट लॉ डिटरमाइन करू,
तर त्यावेळेस काय येईल, रेट इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ only ester, because the concentration of water in this reaction is a large excess and practically the concentration of water remains the constant. समजलं? It is called the pseudo first order reaction. Here the question will be asked on this point. Explain the pseudo first order reaction with a suitable example, or the parallel question, derive the integrated rate law for first order reaction. म्हणजे या दोन्ही पैकी एक क्वेश्चन हा परीक्षेला ॲटलिस्ट 2 question will be asked in the board exam in the parallel situation. First question is the derive the integrated rate law for first order reaction, or explain the pseudo first order reaction with a suitable example. समजलं? So here our fourth chapters, chemical kinetics, have the completed. The remaining point